जाऊ घरोघरी। फक्त रोज 5 तास काम करून सुरू करा हा व्यवसाय, महिन्याला कराल लाखोंची कमाई, बिझनेस आयडिया। कोरोना काळापासून तरुण वर्ग नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याकडे प्रयत्न करत आहेत। अशा वेळी वेळोवेळी नवनवीन व्यवसायाच्या कल्पना तुमच्यापर्यंत येत असतात। अशा परिस्थितीत आज आम्ही तुमच्यासाठी एक व्यवसाय घेऊन आलो आहे। हा व्यवसाय तुम्ही कुठेही सुरू करू शकता, तसेच या व्यवसायासाठी तुम्हाला किती पैसे लागेल याबद्दल सविस्तर जाणून घेऊया। कुठेही हा व्यवसाय केला जाऊ शकतो। आम्ही ज्या व्यवसायाची कल्पना बोलत आहोत ती तुम्ही कुठेही सुरू करू शकता। छोट्या शहरापासून मोठ्या शहरापर्यंत हा व्यवसाय सुरू करता येतो। त्याचबरोबर हा व्यवसाय करण्यासाठी काही खास गोष्टींची आवश्यकता असेल, त्यानंतर हा व्यवसाय पुढे नेता येईल। काय आहे हा व्यवसाय? हा व्यवसाय सूपचा व्यवसाय आहे। तुम्ही सहज सूप व्यवसाय करू शकता। यासाठी तुम्हाला एक दुकान लागेल। या दुकानाचे कोणतेही चांगले नाव तुम्ही ठेवू शकता। अनेकदा गर्दी असते अशा ठिकाणी दुकान उघडा। अशा जागेचे भाडे जास्त असले तरी उत्पन्न मात्र भरपूर असेल। चांगली गुणवत्ता असणे आवश्यक। तुमच्या सूपमध्ये विविधता असणे सर्वात महत्त्वाचे आहे, जेणेकरून लोकांकडे अधिक पर्याय असतील। तथापि आपल्याला किंमत आणि मार्जिनचा देखील विचार करावा लागेल। समजा तुमच्या एका सूपाची किंमत 10 ते 15 रुपये आहे, तर तुम्ही ते 40 ते 50 रुपयांना विकू शकता। सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला सूपची चव चांगली ठेवावी लागेल, जेणेकरून लोक पुन्हा पुन्हा येतील। लाखो रुपये कमवू शकता। तुम्ही बराच काळ सूपचा व्यवसाय केला नाही तरी चालेल। 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत अगदी फक्त 5 तासांसाठी ते सुरू केले तर तुम्हाला भरपूर उत्पन्न मिळेल। जर तुम्ही जास्त फरकाने चालवलात तर या व्यवसायातून कमी खर्चात लाखो रुपये सहज कमवता येतात। या पद्धतीचा वापर करा। समजा तुम्ही तुमच्या एका वाटीच्या सूपची किंमत 50 रुपये ठेवली आहे आणि तुम्हाला दर महिन्याला 1 लाख रुपये कमवायचे आहे, तर तुम्हाला दर महिन्याला 2000 सूपच्या वाट्या विकल्या जातील। दुसरीकडे जर तुम्ही महिन्याच्या 30 दिवसात या 2000 सूपच्या वाट्या विभाजित केल्या तर तुम्हाला दररोज सुमारे 66 सूप बाउल विकावे लागतील, तर तुम्ही एका महिन्यात 1 लाख रुपयांची विक्री करू शकाल। सबस्क्राइब नाउ एंड प्रेस द बेल आयकॉन। Never miss an update.